Can you listen morning, sir. Are you audible? What I am talking, are you listening? Yes, sir. Okay. So yesterday I was given one problem on vertical form of income statement and vertical form of balance sheet. So Ganesh Corporation's trial balance as on 31st March 2018 is given below. And you are required to prepare trading and profit and loss account of Ganesh Corporation for the year ending 31st March 2018 and balance sheet as on that date in vertical format after considering the following adjustment. So some adjustments are given in this problem. The first adjustment is provide for wages rupees 5000 and rent accrued rupees 500. So make the tick mark to the wages. Wages are given after salaries and rent accrued, that is outstanding. Second, third item of rent rates is given. So both the adjustments are related to the outstanding wages and outstanding rent. So make the tick mark to rent and rates and wages. Then depreciate office furniture at the rate of 10% per annum and freehold land and premises at the rate of 5% per annum. So make the tick mark to the office furniture from the last third item is there. And freehold land, it is given after bills receivable, freehold land and premises, make the tick mark. Then prepaid taxes, so whatever may be the taxes are there, we can make it accordingly, no need to make tick mark to the tax because the item is not given in the trial balance. Then closing stock, stock on 31st March 2018 was rupees 58,000. We can consider it accordingly. And then fifth adjustment is charge interest on capital at the rate of 5%. So capital is given after sundry creditors, make the tick mark. And on drawing also, 300 rupees interest is to be there. Actually given. So those items which are having the adjustment, we can consider it accordingly. And now give the heading in the books of Ganesh Corporations. In the books of Ganesh Corporations. Next line, vertical form of income statement. Vertical form of income statement for the year ended, for the year ended 31st March 2018. Now, as usual, make three columns. First column particulars, big column, then inner amount and outer amount. The main headings, give the title in the particulars, income from operation. Income from operation into bracket net sales bracket complete and underline. Now for the net sales,
keep two lines blank. Two lines blank. Then next heading, less cost of goods sold. Cost of goods sold. Now under the cost of goods sold, opening stock, purchases, wages, then closing stock, etc., etc., all are coming. So keep less cost of goods sold, 5 to 6 lines blank. 5 to 6 lines blank. Then less operating expenses. Less operating expenses. Underline into that A, office or administrative expenses, office or administrative expenses. Now for this keep 5-6 lines blank, 5-6 lines blank. Then B, selling and distribution expenses, selling and distribution expenses. Keep 3-4 lines blank, 3-4 lines blank. And after that, some lines are required to record the other things. So again, keep 5-6 lines blank. Again, keep 5-6 lines blank. Then next, vertical form of balance sheet. Next statement, vertical form of balance sheet. As on 31st March 2018, same columns, big column particulars, then inner amount, and another outer amount. Inner amount and another outer amount. Now in the particulars, start from the first line, main heading, equity and liabilities. Equity and liabilities. Into bracket, sources of funds. Sources of funds. Bracket complete and underline. In that, share capital, now for the share capital, keep two lines blank, then borrowed or loan funds, borrowed or loan funds. Keep 2-3 lines blank. 2-3 lines blank. Then liability sides completed. Then Roman 2, pahilala Roman 1 da, equity and liabilities, into bracket, sources of funds, Roman 2, assets, into bracket, application of funds, underline, into that,
fixed assets. Fixed assets. Keep 3-4 lines blank. 3-4 lines blank. Then now investment or any other items are not given, so don't write anything. Then current assets, underline. So for the current assets, keep 5 to 6 lines blank. 5 to 6 lines blank. And then less current liabilities. So here also keep 5 to 6 lines blank. 5 to 6 lines blank. So one by one now we are writing in the particular income statement and balance sheet. So Ganesh Corporation trial balance as on 31st March 2018 is given below. The stock on 1st April 2017, 52,000. So in the cost of goods sold, income statement, in the cost of goods sold heading is there. Write opening stock. Inner to inner column, 52,000. 52,000. Then purchases and purchase returns under the head cost of goods sold. Tithach lihayche purchases and purchase returns. आता 150,000 परचेस दिलेत आणि 400 रुपये रिटर्न्स दिलेत, इतल्या तिथच आपण वजाबाकी करायची आहे. ह्या ओपनिंग स्टॉकच्या नंतर खाली इनरच्या इनरला 1,49,600. 1,49,600. Next, rent and rates, operating expenses madhe income statement lats, office and administrative expenses apan lihilele ahet tithe, ek ol varti jaga theva, salary lihayachi, pahile salary lihun gya. म्हणजे जागा ठेवायचा प्रश्न येत नाही. सॅलरीज इनरच्या इनरला 15,000. देन तिथच रेंट अँड रेट्स. आता याच्यामध्ये आउटस्टँडिंग 500 आहेत. इथं रेंट अँड रेट्स मध्ये म्हणा इन्क्लुडिंग आउटस्टँडिंग. सॅलरीच्या तिथेच इनरच्या इनरला 4,500. सॅलरीज आर गिवन 4,000 अँड आउटस्टँडिंग इज 500. सो 4,500. The another effect of outstanding rent balance sheet liability side, current liability. Outstanding rent
इनर चा इनर ला 500 इनर टू इनर कॉलम 500 आता वेजेस पुढे आलेले आहेत कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड मध्ये वेजेस आता आपल्याला वेजेस दिलेले आहेत किती आहेत वेजेस 24,000 आकडे जरा बघा मला खालीवर होऊ नये 24,000 आता इनटू ब्रॅकेट म्हणा वेजेसच्या तिथं इन्क्लुडिंग आउटस्टँडिंग वेजेस इन्क्लुडिंग आउटस्टँडिंग वेजेस ते 24,000 अधिक 5,000 वेजेस 24 आहेत का पण किती आहेत बघा 24,000 सॅलरी किती घेतली आपण 15,000 ना ओके ओके हो सर 24 + 5,000 29,000 इनरला 29,000 नाउ अनदर इफेक्ट ऑफ आउटस्टँडिंग वेजेस करंट लायबिलिटी मध्ये outstanding wages inner cha inner column 5000 then sundry expenses office or administrative expenses income statement madhe office or administrative expenses jitho tumhi सॅलरी लिहिलंय रेंट लिहिलंय त्याच्या खाली सन्ड्री एक्सपेन्सेस इनरच्या इनर कॉलम 840 प्रिंटिंग अँड स्टेशनरी अगेन दे आर ऑफिस और ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस प्रिंटिंग अँड स्टेशनरी ऑफिस ओव्हरहेड्स और एक्सपेंडिचर इनरच्या इनर 1,640 कमिशन रिसीव्ड इज नॉट ऑपरेटिंग इन्कम इट इज अ नॉन ऑपरेटिंग इन्कम वी कॅन कन्सिडर इट आफ्टर वर्ड्स फक्त टिक मार्क करून ठेवा देन सन्ड्री डेटर्स करंट असेट बॅलन्स शीट करंट असेट मध्ये सन्ड्री डेटर्स इनरच्या इनरला 29,670 देन सन्ड्री क्रेडिटर्स आर गिवन करंट लायबिलिटी लेस करंट लायबिलिटी आहे तिथे लिहायचंय आउटस्टँडिंगच्या खाली सन्ड्री क्रेडिटर्स इनर टू इनर कॉलम 1,24,000 देन कॅपिटल सोर्सेस ऑफ फंड्स बॅलन्स शीट लायबिलिटी साइड सोर्सेस ऑफ फंड्स आपण केलेला आहे इक्विटी अँड लायबिलिटी तिथं शेअर कॅपिटल सन्ड्री डेटर्स किती घेतले आपण सन्ड्री डेटर्स किती घेतले 36,000 ना नाही 29,600 तुम्ही बघा जरा रकमा 36,000 हा व्यवस्थित बघा मला नंतर पुढे लक्षात येते एखादी खाली वर फिगर झाली तर सन्ड्री डेटर्स 36,000 करा आणि सन्ड्री क्रेडिटर्स लायबिलिटी मध्ये 29,670
तुम्ही पण पट्टी लावून बघत जा तिथे, तुमच्याकडे पण प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे पट्टी नाही. शेअर कॅपिटल सोर्सेस ऑफ फंड्स मध्ये ही रक्कम म्हणले एवढी कशी काय कमी येते तेव्हा माझ्या लक्षात आलं. शेअर कॅपिटल इनर कॉलम 1,24,000, 1,24,000. तिथं शेअर कॅपिटल मध्ये एक ओळ जागा ठेवायची, परत इंटरेस्ट त्याच्यावरती आपल्याला लिहायचा आहे. खाली म्हणा एक ओळ जागा ठेवल्यानंतर लेस ड्रॉइंग्स, लेस ड्रॉइंग्स, इनरच्या इनरला घ्या 10,000, इनरच्या इनर कॉलम 10,000, आणि ड्रॉइंगला पण इंटरेस्ट आहे 300 रुपये, ते त्याच्यामध्ये ऍड करा. ड्रॉइंग मध्ये ऍड इंटरेस्ट ऑन ड्रॉइंग, इंटरेस्ट ऑन ड्रॉइंग, आता दोन्हीची जी इंटरेस्ट आहे, इंटरेस्ट शब्द आला की मी सांगितलंय ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट आणि नंतर हे दोन्ही इंटरेस्ट आपल्याला वजा करायचे आहे. अलग लक्षात, इंटरेस्ट शब्द आला की तो लक्षात ठेवायचा. कुठलं काय डिबेंचर इंटरेस्ट असो, बँक इंटरेस्ट असो, कॅपिटल इंटरेस्ट असतो, ड्रॉइंगचा इंटरेस्ट असो, आपल्याला ह्या इंटरेस्ट शब्द आला की तेवढं लक्षात ठेवायचं मॅनेजमेंट अकाउंटिंग मध्ये. नेक्स्ट सेल्स, इन्कम फ्रॉम ऑपरेशन किंवा नेट सेल्स आपण म्हटलेला आहे. इन्कम स्टेटमेंट मधला पहिला पार्ट ऑपरेटिंग इन्कम फ्रॉम ऑपरेशन. नेक्स्ट लाईन सेल्स, डायरेक्ट आउटर कॉलम 2,41,000, 2,41,000. देन बिल्स रिसिवेबल करंट असेट, बॅलन्स शीट वर्टिकल फॉर्म करंट असेट हेडिंग इज गिवन. इन टू दॅट बिल्स रिसिवेबल इनरच्या इनर 3,200. नेक्स्ट आयटम फ्री होल्ड लँड अँड प्रिमायसेस इन द फिक्स्ड असेट. सोर्स अप्लिकेशन ऑफ फंडामध्ये फिक्स्ड असेट आपण घेतलेले आहेत. इन टू दॅट फ्री होल्ड लँड अँड प्रिमायसेस इनरच्या इनर कॉलम 38,600, less depreciation, फक्त लिहून ठेवा less depreciation किती आहे ते आपण नंतर बघू. Then discount allowed and received, discount हा सेलच्या संदर्भातला असतो. So under the selling and distribution expenses, discount allowed, discount allowed, debit cha to ahe to allowed ahe 6,580, and discount received jo ahe to other income ahe, non operating income ahe te. वरती एक इन्कम दिले बघा आपल्याला कमिशन रिसिव्ड आणि हे डिस्काउंट रिसिव्ड, हे आपण नॉन ऑपरेटिंग इन्कम ऍड करणार नंतर आठवण करा. 4,600 घ्यायची. देन ऑफिस फर्निचर फिक्स्ड असेट मध्ये
फ्रीहोल्ड लैंड च्या खाली लेस डिप्रिसिएशन म्हटले त्याच्यात खाली घ्या ऑफिस फर्निचर इनर टू इनर कॉलम किती आहे ऑफिस फर्निचर रक्कम सांगा ऑफिस फर्निचर ची फिक्स्ड असेट फ्रीहोल्ड लँड लिहिली ना त्याच्या खाली आपण बॅलन्स शीट मध्ये कुठे लिहितो तसंच लिहायचं हे ऑफिस फर्निचर फ्रीहोल्ड लँडच्या खाली लेस डिप्रिसिएशन म्हटले ना त्याच्यानंतर लिहायचं ऑफिस फर्निचर 3050 इनरच्या इनरला आणि लेस डिप्रिसिएशन जे येईल ते नंतर लिहू तिथं आलं का लक्षात विचारलेलं मुलीच्या लक्षात आलं का यस नो म्हणा हा बरोबर सर यस समजलं हा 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 ओके कॅश ऍट बँक करंट असेट मध्ये कॅश ऍट बँक इनरच्या इनर कॉलम 54,660 आणि तिथंच लिहायचंय करंट असेट मध्येच कॅश ऑन हँड 3400 इनरच्या इनर कॉलमला 3400 ऑल द आयटम्स इन द ट्रायल बॅलन्स वी आर रेकॉर्डेड नाऊ यू आर रिक्वायर्ड टू प्रिपेअर ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ऑफ गणेश कॉर्पोरेशन फॉर द इयर एंडेड That is a trading and profit and loss account means income statement. And the balance sheet as on that date in vertical form after considering the following. So two adjustments one adjustment we are already considered. Wages add kelet, rent add kelet. And that's a balance sheet chal, liability side la, outstanding rent and outstanding wages. Current liability madhe effect dakhavlela ahe. Number two adjustment. Depreciate office furniture by 10%. Fixed asset मध्ये तुम्ही जे डिप्रिसिएशन घेतलेलं आहे 3050 त्याच्यातून लेस डिप्रिसिएशन ऍट द रेट ऑफ 10% म्हणा ऍट द रेट ऑफ 10% 305 रुपये येतील वजा करून 3050 मधून 305 वजा करा आणि नेक्स्ट कॉलमला रक्कम लिहा 2745 आता याचा सेकंड इफेक्ट ऑफिस ओव्हरहेड किंवा एक्सपेंडिचर मध्ये डिप्रिसिएशन ऑन ऑफिस फर्निचर जागा मुद्दाम मी तिकडे जास्त ठेवायला सांगितली होती डिप्रिसिएशन ऑन ऑफिस फर्निचर जिथं रकमा लिहिल्या असतील तिथंच लिहा 305 आता फ्री होल्ड लँडच्या तिथे आपण म्हटलेला आहे लेस डिप्रिसिएशन ऍट द रेट ऑफ 5% करा 38,600 आहे ना हो सर 38,600 10% येईल 3860 आणि त्याच्या निम्म येईल 1930 रुपये
करा वजा 36,670 36,670 पुढच्या कॉलमला लिहायचे 36,670 याचा सेकंड इफेक्ट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ओ एक्सपेंडिचर मध्ये डिप्रिशिएशन ऑन लँड अँड प्रिमायसेस डिप्रिशिएशन ऑन लँड अँड प्रिमायसेस 1930 रुपये रकमा बरोबर लिहा जिथं पहिल्या लिहिल्या तिथंच लिहायच्या टोटल करायला गडबड होईल 1930 देन प्रीपेड टॅक्सेस ₹200 आता प्रीपेड टॅक्सेस इज अ असेट करंट असेट मध्ये पहिला इफेक्ट करा प्रीपेड टॅक्स 200 आणि आता आपण जेव्हा नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स करणार त्याच्या वेळेला हे आपण विचारात घेऊ याचा दुसरा इफेक्ट तिकडे फक्त लक्षात ठेवा देन फोर्थ ऍडजस्टमेंट स्टॉक ऑन 31st March 2018 वॉज ₹58,000 कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड ची टोटल करा परचेसेस लेस रिटर्न्स नंतर वेजेस अजून काय घेतलंय तिथं ओपनिंग स्टॉक त्या तिघांची टोटल करा मेक द टोटल ऑफ ऑल दीज थ्री त्याच्यातून वजा करायचे लेस क्लोजिंग स्टॉक 58,000 लेस क्लोजिंग स्टॉक 58,000 मग जी टोटल येईल ती डायरेक्ट आउटरला लिहा ₹172,600 बर 172,600 ठीक आहे आता चार्ज इंटरेस्ट ऑन कॅपिटल 5% कॅपिटल आपण सोर्सेस ऑफ फंडामध्ये घेतलेला आहे त्याच्यामध्ये ऍड इंटरेस्ट ऑन कॅपिटल इंटरेस्ट ऑन कॅपिटल व्हॉट इज द अमाउंट ऑफ कॅपिटल 1,24,000 वरती 5% ते 12,400 निम्म 6,200 बरोबर 6,200 मग कॅपिटल ची टोटल करा इथंच खाली करायची 1,24,000 अधिक 6,200 पुढे ड्रॉइंग आपण घेतलेला आहे इनर कॉलमला 10,000 त्याच्यामध्ये ऍड इंटरेस्ट 300 घेतले वाटतं ना त्याची टोटल करा 10,300 आता हे जे 10,300 आहेत ते कॅपिटल मधून वजा करायचे शेअर कॅपिटल ची टोटल आले आपले 24,000 अधिक 6,200 त्याच्यातून 10,300 वजा करा किती आले अमाउंट 1,19,900 आता हे जे इंटरेस्ट आहे दोघांच 6,200 अधिक 300 6,500 आपण ऑपरेटिंग प्रॉफिट
बिफोर इंटरेस्ट जो येईल त्याच्यानंतर हे लेस इंटरेस्ट करायचं 6500. आलं लक्षात? तर आता फक्त टोटल करा. आपलं नेट सेल्स आलेत 241,000. त्याच्यातून लेस कॉस्ट ऑफ गुड सोल्ड, दृष्टी कॉस्ट ऑफ गुड सोल्ड ची टोटल किती आहे? 1,72,600. ते वजा करा 241 मधून. 241,000 वजा 172,600 68,400. याला नाव द्या ग्रॉस प्रॉफिट. ग्रॉस प्रॉफिट अँड शो द एरो. जेवढी रक्कम आली तिथपर्यंत बाण दाखवायचा. 64,000 किती आली? 64,400. आता जे आपले ऑपरेटिंग एक्सपेन्सेस आहेत त्याच्या ऑफिस एक्सपेंडिचर ची टोटल करा. ऑफिस एक्सपेंडिचर किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस. माझ्याकडे उत्तर नाहीत, हा सोल्युशनचा प्रॉब्लेम नाही, एक्झरसाइज मधला आहे. ऑल द टोटल ऑफ ऑफिस एक्सपेन्सेस पुढे इनरला घ्यायची. आपण इनरच्या इनरला घेतले होते ते पुढचे 24,215. आणि सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ची टोटल करा. सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ची टोटल त्याच्यामध्ये काय काय आले? ऍडव्हर्टाइजमेंट. सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन मध्ये काहीच नाही. एक काय आलंय? डिस्काउंट अलो. डिस्काउंट अलाउड. हा घ्या तेवढी टोटल बाहेर. या दोघांची टोटल आउटरला घ्या. आणि 64,400 मधून हे वजा करायचे. ग्रॉस प्रॉफिट मधून लेस टोटल ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. 64,400 मधून किती टोटल झाली वजा करायची? 37,605 आली. लेस करू परत इथे लिहून दाखव म्हणजे मला वाचता येईल. चार्ट मध्ये लिहून दाखव.37,605 डायरेक्ट आन्सर येत आहे. ऑफिस एक्सपेंडिचर आणि सेलिंग एक्सपेंडिचर च्या दोघांची टोटल वजा करून नंतर तू उत्तर सांगितले का? अगोदर मी दोघांची टोटल करा म्हणतोय. दोघांची टोटल 30,795. गडबड करू नका. व्यवस्थित आहे का मी काय विचारतोय तेवढीच उत्तर द्या. 30,795 टोटल आली. 64,400 मधून वजा करा 37,605. याला नाव द्या ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट. ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट ₹37,605. त्याच्यातून म्हणा नेक्स्ट टाइमला लेस इंटरेस्ट ऑन कॅपिटल अँड ड्रॉइंग्स. इंटरेस्ट ऑन कॅपिटल अँड ड्रॉइंग्स
6500 पुढची टोटल वजा करून सांगा त्याला नाव द्यायचं नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स एंड आफ्टर इंटरेस्ट नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स एंड आफ्टर इंटरेस्ट 31105 त्याला नाव द्यायचं आहे नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स एंड आफ्टर इंटरेस्ट. आता प्रीपेड टॅक्सेस आहेत. प्रीपेड म्हणजे अगोदरच दिला होता तो आता इथं ऍड करायचा आहे. ऍड प्रीपेड टॅक्स 200 आणि नंतर जी टोटल येईल दोघांची त्याला नाव द्यायचं नेट प्रॉफिट. थांबा एक मिनिट. आताच त्याची टोटल करू नका, प्रॉफिट आपण नंतर घेऊ. जे नॉन ऑपरेटिंग इन्कम आहे ते ऍड करा पहिलं, ते खोडा तिथं. ऍड नॉन ऑपरेटिंग इन्कम. पुन्हा काय काय करायचं होतं ते लक्षात घ्या. ऍड नॉन ऑपरेटिंग इन्कम. काय काय इन्कम आहे? नॉन ऑपरेटिंग कमिशन 1640 आणि डिस्काउंट 4600. 1640 अधिक 4600 अधिक 1640 त्याच्यामध्ये पहिल्या रकमेमध्ये ऍड करा 6240. आता पुन्हा जे उत्तर येईल त्याला त्याच्यामध्ये म्हणा ऍड प्रीपेड टॅक्स. प्रीपेड टॅक्स 200 रुपये ऍड करायचा आहे तो. मग दोघांची टोटल जी येईल त्याला नाव द्या नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिट आता हा जो नेट प्रॉफिट किती आला मोठ्याने बोला 37545. हा 1,5 जास्त दिसतो इथे मला 375,545 दिसतो. ठीक आहे 37545. आता हा सोर्सेस ऑफ फंडामध्ये कॅपिटल जिथं घेतलं होतं तिथं रिझर्व्स अँड सरप्लस नवीन हेडिंग टाका. सोर्सेस ऑफ फंडामध्ये रिझर्व्स अँड सरप्लस आणि तिथं लिहा हा नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिट डायरेक्ट आउटरला. नेट प्रॉफिट डायरेक्ट आउटरला. आणि आता कॅपिटलची जेवढी टोटल आलेली असेल इंटरेस्ट ऍड करून ड्रॉइंग वजा करून आणि आताच हे नेट प्रॉफिट ऍड करून ती पुढे लिहा आउटर कॉलमला. आउटर कॉलम. आता बोरोड कॅपिटल लोन कॅपिटल काहीच नाही त्यामुळे ही जी टोटल असेल ती लायबिलिटीची टोटल असेल. व्हॉट इज द टोटल?
1,57,445 1,57,445 एवढीच टोटल आपली आता बॅलन्स शीट असेट साइडची आली पाहिजे अप्लिकेशन ऑफ फंड. बघा आता फिक्स्ड असेटची टोटल आपण आउटरला घेतलीत प्री ओल्ड प्रिमायसेस लेस डिप्रिशिएशन फर्निचर लेस डिप्रिशिएशन या दोघांची टोटल आउटरला घेतलीत का? घेतली नसेल तर घ्या आणि मला टोटल सांगा. फिक्स्ड असेट्सची टोटल. आता करंट असेट मधून करंट लायबिलिटीज वजा करा. पहिले करंट असेटची टोटल करा. करंट असेटची टोटल पुढच्या कॉलम मध्ये इनर कॉलमला घ्यायची. आपण इनरच्या इनरला घेतले होते. इकडे टोटल करंट असेट आणि परत करंट लायबिलिटीची पण टोटल पुढच्या कॉलमला घ्यायची. व्हॉट इज द टोटल ऑफ करंट असेट? 1,02,960 1,02,960 त्याच्यातून लेस करंट लायबिलिटीज लेस करंट लायबिलिटीज किती आल्या? करंट लायबिलिटीज 73,290 चला भाग द्या मास्टर 73,000. बाकीचे पण टोटल करा. 73,290 करंट लायबिलिटी असेट मधून करंट लायबिलिटी वजा करा आणि आउटरला लिहा. करंट असेट मायनस करंट लायबिलिटीज आउटरला टोटल किती आली? त्याला नाव द्या वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटल जे आउटरला तुम्ही रक्कम घेणार आहे त्याला बाण दाखवायचा आणि पर्टिक्युलर्स मध्ये लिहायचं वर्किंग कॅपिटल. आता फिक्स्ड असेट आणि वर्किंग कॅपिटल ह्या दोघांची टोटल वरती जेवढी आली तेवढी आली पाहिजे. फिक्स्ड असेटची टोटल प्लस वर्किंग कॅपिटल येते का? फिक्स्ड असेट 34 काहीतरी आली होती तुमची अधिक वर्किंग कॅपिटल. दृष्टी आली का टोटल? दोन रकमांचे टोटल करायला एवढा वेळ? फिक्स्ड असेट प्लस वर्किंग कॅपिटल दोनच रकम आहेत. झाली का टोटल? फिक्स्ड असेट 34,000 किती आल्या होत्या? आकडे तरी सांगा आता मला. 34,000 दृष्टी पाटील ऐकायला येते का? यस सर.
एज फिक्स असेट्स टोटल 34,000 किती 39,450 आणि वर्किंग कॅपिटल किती आहे 73,290 हा दोघांची टोटल किती आली कमी येते सर 1,12,705 रुपीज आली 1,07,500 फरक किती फरक किती येतोय चव्वेचाळीस हजार सातशे चाळीस म्हणजे असेट कमी आहेत आणि लायबिलिटी जास्त आहेत यस नो यस कुठली जास्त रक्कम आहे लायबिलिटीची जास्त आहे का असेटची जास्त आहे अरे मला सांगा म्हणजे मला पुढचं बोलायचं आहे वेड्यासारखं का करत काही की उगीच रकमा तिथल्या सांगा म्हणतो मी लायबिलिटीची किती आणि असेटची किती फरक किती मला कॉलेजला जायचंय पटकन सांगा नाहीतर घरी करा लायबिलिटीची